नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आय होप तुम्ही सर्व ठीकच असाल आणि तुम्ही इंग्रजीची प्रॅक्टिस सुद्धा करत असाल. आय एम शुअर तुम्ही करताच आहात, कारण आपले जे लास्ट व्हिडिओज आहेत इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिसचे त्यांना खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि त्याच्यावरती बरेचसे आपल्याला कमेंट्स आणि रिक्वेस्ट सुद्धा येत आहेत की तुम्ही या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा किंवा त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा. तर ते जे व्हिडिओज आहेत ते अगदी लाईन्ड अप आहेत. ते व्हिडिओज एकामागून एक येणार आहेत. तुम्ही या स्पेसला वॉचअप करत राहा. तुम्ही हे जे चॅनल आहे याला सबस्क्राईब करा आणि जे नवनवीन व्हिडिओज आहेत, जे तुमच्या रिक्वेस्ट आहेत त्या सुद्धा या चॅनलवर फुलफिल केल्या जातील. आणि आणखीन एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आपण एक सिरीज सुरू करणार आहोत. ती सिरीज काय आहे, कोणती आहे, केव्हा स्टार्ट होणार आहे ते मी तुम्हाला ॲट द एंड ऑफ द व्हिडिओ नक्की सांगेल. तर मित्रांनो, आपण या चॅनलवरती इंग्रजी भाषा आपल्या मराठीतनं अगदी सोप्या पद्धतीने कशी बोलायची ते शिकत असतो. सो टुडे आय हॅव कम अप विथ अ टॉपिक दॅट इज फ्रॉम ग्रामर. ॲक्च्युली ग्रामरचंच आहे, बट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट वेन वी आर स्पीकिंग विथ समबडी, राईट? तर त्यातला टॉपिक आहे आजचा, हाऊ टू यूज और वेन टू यूज हॅव बीन, हॅज बीन अँड हॅड बीन. I'm sure there must be numerous times when you were confused about using the words have been, has been, and had been in a sentence or in a conversation. Don't worry, my friend, I am there to help you all. I have prepared specially this video for all of you, wherein we are going to differentiate, we are going to learn the difference between have been, has been, had been, and the usage of it. Okay? So quickly, let's start the video. So before going ahead, I would like to tell you when to use have, has and had, or rather with which subject or with which pronoun you have to use have, has and had. म्हणजे काय, तो कोणत्या नावासोबत किंवा सर्वनामासोबत तुम्ही have, has आणि had वापरू शकता. सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला हे लक्षात ठेवायचे की have आणि has हे वर्तमान काळामध्ये म्हणजे प्रेझेंट टेन्स मध्ये यूज केले जातात आणि हॅड हे पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळामध्ये यूज केलं जातं. आय होप तुम्हाला लक्षात आलं असेल. याबद्दलचा जो चार्ट आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, ज्यामध्ये आपण सांगितलेलं आहे की हॅव आणि हॅज हे वर्तमान काळासाठी वापरले जातात आणि हॅड हा जो आहे हा भूतकाळासाठी वापरला जातो. इथपर्यंत क्लिअर आहे? ओके, नाउ लेट्स मूव्ह ऑन टू द नेक्स्ट पार्ट, वेअर इन वी आर गोइंग टू सी हॅव आणि हॅज कशा सोबत वापरले जाते. तर आय, वी, यू, they, plural noun or pronoun, for example pens, pencils, dogs, यांच्या सोबत तुम्हाला have चा वापर करायचा आहे. I will repeat once again. I, you, we, they यांच्या सोबत तुम्हाला have चा उपयोग करायचा आहे. ओके, केव्हा? वर्तमान काळामध्ये. नेक्स्ट थिंग इज जेव्हा he, she, it singular noun or pronoun, for example Diwali, Ram, Sham, त्यावेळेला तुम्हाला has चा वापर करायचा आहे. ओके, when we will see the example you will get it very clearly when to use have and when to use has. Okay, now all this was for have and has. Okay, what about had? You must be wondering, right? Don't worry. So had is used with all sorts of nouns, pronouns and subjects. Okay, for example, you can use it with I, you, we, they, he, she, it, singular noun, plural noun, singular pronoun, everything. Okay, so there is no confusion when you are talking about a past activity. Okay, now you must be wondering, whenever we are speaking about the past, we always use was, were, something like that. But why to use have, has and had? Now let us quickly see when to use have, has and had while speaking. बघा, एखादी ऍक्टिव्हिटी ही पास्ट मध्ये सुरू झालेली आहे, भूतकाळामध्ये सुरू झालेली आहे आणि आता आपण जेव्हा बोलतोय तेव्हा सुद्धा ती ऍक्टिव्हिटी कंटिन्यू होत आहे, राईट? फॉर एक्झाम्पल, आय हॅव बीन लिव्हिंग इन मुंबई फॉर लास्ट 10 years. ओके, मी काय म्हटलं? हॅव बीन लिव्हिंग इन मुंबई, राईट? आता काय, 10 वर्षापासून मी मुंबईत राहते, राईट? आणि आता सुद्धा मी मुंबईतच राहते, म्हणून आपण म्हटलं हॅव बीन. आणि हॅव बीन का वापरलं? कारण आपलं सेंटेन्स जे आहे हे आय पासून सुरू झालेलं आहे, राईट? आय होप तुम्हाला कळलं असेल की मला काय सांगायचंय. याचा जी लाईन असेल ना, टाइम लाईन, ही तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, ज्याच्यामध्ये आपण ज्या ऍक्टिव्हिटी बद्दल बोलतोय ती कोणत्या मोमेंटला बोलली जाते हे सुद्धा तुम्हाला दिसत असेल. आता हे झालं की एखादी ऍक्टिव्हिटी भूतकाळात सुरू झालेली आहे आणि आता सुद्धा कंटिन्यू होत आहे.
आता समजा एखादी ऍक्टिव्हिटी ही भूतकाळातच सुरू झाली आणि भूतकाळातच संपलेली आहे, राईट? त्यावेळेला तुम्ही काय वापरायचं? येस, ऍब्सोल्युटली राईट, यू हॅव टू यूज हॅड ओव्हर देअर. म्हणजे आय हॅड बीन लिव्हिंग इन मुंबई फॉर 10 years, नाऊ आय एम शिफ्टेड टू बँगलोर. म्हणजे काय, आता या घडीला मी बँगलोरला शिफ्ट झालेली आहे, पण मागचे 10 वर्ष मी मुंबईतच राहत होते. म्हणजे ही जी ऍक्टिव्हिटी आहे राहण्याची मुंबईमध्ये, ही 10 वर्षापूर्वी स्टार्ट झालेली, 10 वर्षानंतर संपली, आणि आता जी करंट पोझिशन आहे माझी ती आहे बँगलोरमध्ये, राईट? आय होप तुम्हाला कळलं असेल हॅव बीन, हॅज बीन आणि हॅड बीन कुठे वापरायचं. नाव लेट अस क्विकली सी द एक्झाम्पल्स ऑफ हॅव बीन, हॅज बीन अँड हॅड बीन. ओके, now here we are going to see 5 examples of each have been, has been and had been. Okay, now let's quickly start with have been. The first sentence over here is I have been studying English for 10 years. म्हणजे 10 वर्षापासून मी इंग्रजी शिकते आहे. आता पण शिकते, राईट? आता कंप्लीट झालंय का शिकणं? नाही, तर आता पण चालू आहे. That is why we have used have been over here. Okay, now the next sentence is they have been working on this project since morning. म्हणजे एखादा प्रोजेक्ट आहे जो सुरू झालेला आहे केव्हापासून? आजच सकाळपासून. त्यावेळेला यू कॅन यूज दिस सेंटेन्स आय हॅव बीन वर्किंग ऑन द प्रोजेक्ट सिन्स मॉर्निंग. द नेक्स्ट सेंटेन्स इज शी हॅज बीन लिव्हिंग इन न्यूयॉर्क फॉर 2 months. म्हणजे मागच्या 2 महिन्यापासून ती न्यूयॉर्क मध्ये राहते, आता सुद्धा राहते, म्हणून आपण हॅज बीन चा उपयोग केलेला आहे. लेट अस अगेन सी द एक्झाम्पल. We have been waiting for the bus for over an hour. म्हणजे आम्ही बसची वाट अगदी 1 तासापासून पाहत आहोत, राईट? त्यामुळे आपण इथे वापरले have been. अजूनही बस आलेली नाहीये आणि आपण त्याच ठिकाणी उभे आहोत, म्हणून have been. ओके, नाउ द लास्ट सेंटेन्स फॉर have been is the books have been stacked on the shelf. म्हणजे जो शेल्फ आहे त्याच्यामध्ये बुक्स जे आहेत किंवा पुस्तकं जी आहेत ते एकावर एक रचलेली आहेत. बुक्स हॅव बीन स्टॅक्ड ऑन द शेल्फ. म्हणजे ती रचली होती काही वेळापूर्वी, आताही ती तशीच आहेत, म्हणून आपण हॅव बीन चा उपयोग केलेला आहे. ॲज सिम्पल ॲज दॅट, राईट? नाव लेट अस क्विकली सी द एक्झाम्पल्स फॉर हॅज बीन. ओके, लेट अस सी द फर्स्ट एक्झाम्पल. इट इज ही हॅज बीन प्रॅक्टिसिंग द पियानो एव्हरी डे. म्हणजे काय, जो पियानो आहे ती वाजवण्याची जी प्रॅक्टिस आहे ही दररोज केली जाते. कुणाकडून? तर त्याच्याकडून, म्हणून ही हॅज असं म्हटलंय आपण. ओके, द कार हॅज बीन पार्क्ड आउटसाइड द हाऊस सिन्स यस्टरडे. एक रॅन्डम कोणीतरी माणूस आला, त्यांनी त्याची जी कार आहे ती आपल्या दाराशी उभी करून तो कुठेतरी गेलेला आहे, राईट? कालपासनं ती कार आहे, आपण बोलता बोलता सांगू शकतो द कार हॅज बीन पार्क्ड आउटसाइड द हाऊस सिन्स yesterday. Okay, now let's quickly see the next example. He has been a teacher for 10 years. म्हणजे मागच्या 10 वर्षापासून ती शिक्षिका आहे किंवा तो शिक्षक आहे. He has been म्हटले म्हणून तो शिक्षक आहे. Okay, now let us see the next example. That is the dog has been barking all night. बऱ्याच वेळेला रात्री कुत्री भुंकत असतात, राईट? तर त्याचबद्दलचं हे सेंटेन्स आहे. The dogs has been barking all night. Okay, now the last sentence for has been is she has been attending the conference since morning. म्हणजे एखादी कॉन्फरन्स आहे कुठेतरी सुरू झालेली आणि ती जी कॉन्फरन्स आहे ती तिने सकाळपासून अटेंड केलेली आहे, म्हणून she has been attending the conference since morning. आय होप तुम्हाला कळलंय की have been आणि has been कुठे वापरायचं. आता now let's quickly see the usage of had been. Okay, at the end see there are 5 examples of had been as well as I stated already. So the first example for had been is I had been waiting for the bus when it finally arrived. म्हणजे मी मागच्या काही तासापासून काही वेळापासून बसची वाट पाहत होतो, पण आता बस आलीये, ऍक्शन कंप्लीट झालेली आहे, राईट? म्हणून आय हॅड बीन वेटिंग, ऍक्शन कंप्लीट झालेली आहे, म्हणजे ही भूतकाळातली घटना आहे असं आपण दर्शवतो. दॅट इज वाय वी हॅव युज्ड had been over here. Okay, now the next sentence is they had been working on the assignment for hours before submitting it. म्हणजे आता सबमिट करण्याची जी वेळ आहे असाइनमेंटची ती आलेली आहे, असाइनमेंट कंप्लीट झालेला आहे, म्हणून
they had been working on the assignment for hours before submitting it. सबमिट करण्याच्या अगोदर काही काळ त्याच्यावरती काम झालेलं आहे म्हणून had been. Next sentence is she had been living in London before moving to Paris. म्हणजे आता ती पॅरिसमध्ये राहते पण या अगोदर ती लंडन मध्ये राहत होती. जसं मी बँगलोर आणि मुंबईचं एक्झाम्पल दिलं तुम्हाला, सेम दॅट वे. ओके, सो द सेंटेन्स इज she had been living in London before moving to Paris. Okay, the next sentence is we had been planning the party for weeks now. म्हणजे जी पार्टी आहे, जी आता होते किंवा आता आहे, पार्टी चालू आहे, या पार्टीची जी योजना आहे ही आम्ही खूप अगोदरपासनं म्हणजे काही आठवड्यांपूर्वीपासनं करतोय असं आपल्याला म्हणायचंय. ॲट दॅट टाइम यू कॅन यूज द सेंटेन्स we had been planning for the party for weeks now. Okay, now the last sentence for had been is the books had been placed on the shelf by the librarian. म्हणजे लायब्ररियन जो आहे तो पुस्तकं ही शेल्फ वरती ठेवतोय, राईट. त्याचं काम कम्प्लीट झालेलं आहे म्हणजे त्यांनी पुस्तकं ठेवलेली आहेत आता, त्याबद्दल आपण बोलतोय म्हणून we have used had been. Again, I'll repeat the sentence for all of you. The books had been placed on the shelf by the librarian. I hope friends तुम्हाला ही जी सेंटेन्सेस आहेत, the use of have been, has been and had been हा कळालेला आहे. जेव्हा आपण वर्तमान काळाबद्दल बोलतोय have आणि has चा वापर करायचा आहे, राईट. जेव्हा आपण भूतकाळाबद्दल बोलतोय तेव्हा had चा वापर करायचा आहे, राईट. पण been का बरं वापरतोय? कारण जे ऍक्शन्स आहे हे काही काळापुरते कंटिन्युअस झालेले होते. म्हणजे टेन्सच्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही आत्ता काय शिकलात माहितीये? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स किंवा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. किती सोपं आहे. म्हणजे विदाउट फॉर्म्युले तुम्ही तुमचं जे टेन्स आहे, एक पार्ट ऑफ टेन्स शिकलेला आहात. ओके, यामध्ये एक गोष्ट आणखी लक्षात ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही हॅव बीन, हॅज बीन आणि हॅड बीन यांचा वापर करता, तुम्ही नोटीस केला असेल की तुमचा जो वर्ब आहे त्याला ING असा प्रत्यय लागतो, राईट. आय विल गिव्ह द एक्झाम्पल फॉर यू. द डॉग हॅज बीन बार्किंग ऑल नाईट. बघा, द डॉग हॅज बीन नंतर काय आलेलं आहे? बार्किंग. म्हणजे भुंकण्याची जी क्रिया आहे ती कंटिन्यू होत आहे म्हणून द डॉग हॅज बीन बार्किंग, वर्ब प्लस ING, राईट. ही जी टिप आहे ही तुम्हाला नक्कीच आवडली असेल मी आशा करते. असेच आणखी तुम्हाला काही व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे जे टॉपिक्स आहेत जे तुम्ही ऑलरेडी कमेंटमध्ये मला सांगितलेले आहेत त्यावरती व्हिडिओज बनवण्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आज मी तुम्हाला एक सिरीज अनाउन्स करते ज्यामध्ये आपण बघणार आहोत ग्रामरचे टॉपिक्स, बट विच आर व्हेरी मच नेसेसरी और विच आर इसेन्शियल फॉर स्टार्टिंग स्पीकिंग इन इंग्लिश. याच्याबद्दलची एक सिरीज आपण लवकरच लॉन्च करणार आहोत. तुम्हाला ही जर सिरीज बघायची असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा कारण ही कम्प्लिटली फ्री सिरीज असणार आहे. या फ्री सिरीजचा जर तुम्ही वापर केला, तुम्ही जर ह्या फ्री सिरीजला फॉलो केलं प्रॉपरली तर आय एम व्हेरी शुअर दॅट यू विल बी अ गुड स्पीकर ऑफ इंग्लिश लँग्वेज. जर तुम्हाला असेच व्हिडिओज आणखी हवे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे, शेअर करायचे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाहीये बरं का. कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये तर असं करू नका कारण तुमच्यासाठी ते फ्री आहे पण मला खूप मोटिवेशन मिळतं हे व्हिडिओज बनवण्यासाठी. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.